चायनीज कोणाला आवडत नाही आणि तोही झटपट होणारा पदार्थ जर असेल तर क्या बात है. असाच एक झटपट होणारा चायनीजचा पदार्थ म्हणजेच क्रिस्पी बेबीकॉर्न चिली हा पदार्थ मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. क्रिस्पी बेबीकॉर्न चिली करण्यासाठी मी इथे कढईत तेल घेतलेलं आहे. ते आपण पहिले गरम करत ठेवूया. आपल्याला कॉर्न मस्त क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत. मी इथे घेतलेले आहेत बेबीकॉर्न, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मी अख्खे घेतलेले आहेत. तुम्ही त्याचे डायस करू शकता, कापू शकता, पण अख्खे खूप छान लागतात. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आलं लसणाची पेस्ट, काळी मिरी पावडर पाव चमचा, चवीनुसार मीठ. आता हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्या बेबीकॉर्नला हे सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. सगळा मसाला व्यवस्थित बेबीकॉर्नला लागला की आपल्याला हे बेबीकॉर्न जे आहेत ते आपण ह्या वाटीमध्ये काढून घेऊया. ह्याच बाउलमध्ये मी इथे मैदा घेतलेला आहे, साधारण 4 मोठे चमचे. कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे 1 मोठा चमचा, थोडीशी फक्त चवीला मीठ आणि आता थोडं पाणी घालून आपण त्याची मस्त एक स्लरी तयार करून घेऊया. विस्कनी मस्तपैकी ह्याला आपण पेस्ट करून घ्यायची आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे कारण आपल्याला खूप जाडसर करायची नाही आहे आणि पातळही करायची नाही आहे. व्यवस्थित मिश्रण हे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल खूप जाडं नाही, खूप पातळ नाही. हे मॅरिनेटेड जे बेबीकॉर्न्स आहेत आपण जे अख्खे ठेवलेले आहेत हे याच्यात सगळे मिक्स करूया. व्यवस्थित त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. आपण ह्याला फ्राय करायचं आहे. बेबीकॉर्न तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला अजिबात पहिल्यांदा त्याला हात लावायचा नाही आहे. गरम तेलामध्ये एक पूर्ण साईड त्याची होऊन द्यायची आहे आणि मग आपण त्याची दुसरी साईड पलटून घ्यायची आहे. आपण भर तेलामध्ये तळण्याचे 2 प्रकार आहेत. आपण झटपट करण्यासाठी एकदाच तळून घेणार आहोत किंवा तुम्ही डबल फ्राय केलं तरी चालू शकतं. छान क्रिस्पी तुम्ही पाहू शकाल गोल्डन ब्राऊन कलरवरती आपण तळून घेतलेले आहेत आणि मस्त क्रिस्पीनेस त्याला आलेला आहे. काढून घेऊया आपण हे. गॅस बंद करूया. आता आपण त्याला चिली टॉस करायचं आहे. त्याची प्रोसिजर मी वॉक घेतला आहे, त्याच्यात तेल 2 चमचे. चायनीज म्हटलं ना की तेल गरम लागतं. मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत 3, थोडं स्पायसी करणार आहोत. लसणाचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत 1 चमचा. आल्याचे तुकडे बारीक केलेले अर्धा चमचा. थोडे दाताखाली आले की मस्त लागतात म्हणून मी खूप बारीक चॉप नाही केलेत. पांढरे तीळ पाव चमचा. यात मी घेणार आहे सोया सॉस 1 मोठा चमचा. इथे मी घेतलं आहे रेड चिली सॉस 1.5 चमचा. टोमॅटो केचप मी 1 चमचाभर घालणार आहे. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जातील सगळ्या भाज्या. पहिले मी घेतले तिकडे सिमला मिरची, 3 रंगाच्या आहेत, मी डायस कट करून घेतलेत. मी इथे गाजर घेतलं आहे, कांदा तेही घालायचे आहेत आणि मी इथे घेतलं आहे कोबी, थोडासा कलरफुल. टॉस करूया हे. आपल्याला या भाज्या खूप शिजवायच्या नाही आहेत. फक्त एकदा छान टॉस झाल्या सगळ्या भाज्या की आपल्याला त्याच्यामध्ये पांढरी मिरी पावडर पाव चमचा, चवीनुसार मीठ, पुन्हा छान टॉस करूया. थोडंसं टॉस झालं. मी इथे मगाशी जे बेबीकॉर्न ह्या स्लरीमध्ये मिक्स केले होते ती आपण मुद्दामून थोडी ठेवली होती, राहतेच आपली. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं. थोडीशी आपण त्याच्यामध्ये घालायची आहे म्हणजे त्याला एक छान थिकनेस येतो. या सगळ्याला असं मस्त तेल सुटलं की आपण हे जे बेबीकॉर्न फ्राय करून घेतलेले आहेत क्रिस्पी त्याच्यामध्ये सगळे घालायचे आहेत. ह्याच पॉईंटला आपल्याला इथे मी स्प्रिंग ऑनियन्स घेतलेले आहेत ते थोडेसे घालायचे आहेत. आणि आता पुन्हा हाय फ्लेमवरती फक्त त्याला टॉस करायचं आहे आणि इमिजिएटली एक साधारण 2-3 मिनिटांनी आपल्याला ते काढायचं आहे. गरमागरम क्रिस्पी चिली बेबीकॉर्न तयार आहे. गॅस बंद करूया आणि सर्विंग बॉलमध्ये काढून घेऊया.
क्रिस्पी चिली बेबी कॉर्न तयार आहे. मंडळी जरूर करून पहा, कारण ही रेसिपी खरंच यम्मी लागते. अशाच रेसिपीज पाहत राहा, करून पहा आणि केल्यानंतर आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. पण आज ना इतकं टेम्प्टिंग आहे की मी स्वतः मस्तपैकी टेस्ट करणार आहे, कारण राहवत नाही असे पदार्थ केल्यावरती. आहा.